दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर एकीकडे पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत दिल्लीमध्ये रावण जाळण्यात आला तर दुसरीकडे शिवसेनेनं शस्त्रपूजन करत शस्त्र परसले आहेत. विजयादशमीच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्लीच्या सुभाष मैदानावर रावण दहन करण्यात आलं. यावेळी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधीही उपस्थित होत्या. तर शिवसेनेचा पारंपरिक दसरा मेळावा यंदा आचारसंहितेच्या कारणामुळे झाला नाही. त्याऐवजी उद्धव ठाकरेंनी शिवाजी पार्कवर बाळासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करत पारंपरिक शस्त्रपूजन केलं. यावेळी राजकीय कार्यक्रम आणि राजकीय भाषणं मात्र झाली नाही. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.